उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। वराड देऊळवाडा शाळेत मुलांचं जल्लोषी स्वागत करण्यात आले। शिक्षिका सौ बालम आणि शिरगावकर सर यांनी मुलांचं स्वागत केलं। यावेळी मुलांना पुस्तकांचं वाटप करण्यात आलं। या कार्यक्रमाला राजू घाडी, बाळू वराडकर सर्व पालक आवर्जून उपस्थित होते। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं फेसबुक पेज।